కాంగ్రెస్ ప్రదేశాధ్యక్షులు బాలాసాహెబ్ థోరాత్ వీరి నివాస స్థానం ఎదురుగా టీయా వేసి ఎమ్మెల్యే ప్రణతి షిందే వీరికి మంత్రి మండలిలో సమావేశం చేసుకునే డిమాండ్ చేయనున్నట్టు వివరణ జిల్లాధ్యక్షులు ప్రకాష్ పాటిల్ వీరు ఇచ్చారు. काँग्रेसच्या जिल्हा कमिटीच्या वतीने काँग्रेस भवनात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार प्रणिती शिंदे यांचा मंत्रिमंडळात समावेश न झाल्याने जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण दिसून आलं. या बैठकीला पंढरपूरचे प्रकाश पाटील, कराध्यक्ष अशफाक बळोर्गी, मागासवर्गीय सेलचे गौरव खरात, बसवराज बगले, हरीश पाटील, जिल्हा युवकाध्यक्ष नितीन नागणे, पंडित सातपुते, सौदागर जाधव, ॲडव्होकेट संजय गायकवाड, राजकुमार पवार, अशोक देशमुख, बाळासाहेब क्षीरसागर, आशा बागल, सुभाष पाटील, सुरेश शिवपूजे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी पंढरपूरचे प्रकाश पाटील आणि कार्याध्यक्ष बळोर्गी यांनी आता राजीनामे देत बसण्यापेक्षा वरिष्ठ नेत्यांना जाब विचारण्याची वेळ आली आहे. मंत्रीपद नाही तर कोणीही काँग्रेस भवनात येणार नाही अशा शब्दात त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली. आपण काय घोडं मारलंय? गेले 30-40 वर्ष आपण बरोबर आहोत, शिंदेसाहेब काँग्रेसच्या बरोबर आहेत, खांद्याला खांदा लावून काँग्रेसच्या बरोबर लढले. इवन इंदिरा गांधींच्या पासून ते राहुल गांधींच्या पर्यंत लढत आहेत. या ठिकाणी माणूस काम करत असताना आपण त्या ठिकाणी जाऊ व आम्हाला फक्त उत्तर द्या. याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्याला मंत्रिपद न देण्याचं कारण आहे आणि त्यातल्या त्यात या ठिकाणी तुम्हाला मग शिंदेसाहेबांना संपवायचं आहे का असं आपण बोलू तिथं. कारण याच्यामध्ये काँग्रेसच्याच लोकांनी त्याला संपवलेलं आहे. माझं स्वतःचं तर मत असं आहे की प्रत्येक ठिकाणी जर आपण पाहिलं काँग्रेसच्या लोकांनीच विरोध केला आणि ही व्यक्ती मंगळवारी बोलली खरं आहे की ज्याला पदं दिले त्यांनी संपवली आणि ह्याला बापून मी साक्षीदार आहे. बाय एका ठिकाणी साहेबांचा खिशा फाटला तरी ते खिशात हात घालतील. आपलं फाटलेलं आहे की सर ही अशी काँग्रेसची मंडळी आहे ते जाऊ द्या त्याला बापू. माझं तर मत आहे कोणाला राष्ट्रवादी येत नाही ना काय नाही काय नाही जायचं तिथं कशासाठी येत नाही एवढं सांगा आपण त्या आपलं उत्तर द्या तिथं. शिंदे साहेब तुमच्या काँग्रेसच्या सगळ्या गोष्टीमध्ये कमी होतं पण तुम्हाला पंडितांना शिंदे साहेबांच्यासाठी पण ते करायचं नाही तर ते 40 वर्ष केलं मान्य आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये जर काँग्रेसची पण टक्केवारी असेल काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना काही त्या ठिकाणी ताकद द्यायची असेल तारीख पाच मिनिट चला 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 नको दे आणि आता मंत्र्याच्या समोर आपण इथं जसं बोललो तसं मंत्र्याच्या समोर सुद्धा बोलावं लागलं. आता ते मंत्री आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत का घेतलं नाही तुम्ही काही ना काय कारण होत हे ठामपणाने विचारावं लागेल. नाही तर तुम्ही जाऊन तिथं बुडबुड बुडबुड करून आलं तर त्याचं कौतुक होणार. आणि जर तुम्ही शिंदे साहेबांना विचारला साहेब होणार अजिबात जाऊ नका. साहेबांना काय विचारायचं नाही हा धाव आपल्याला प्रदेश अध्यक्षाला विचारायचा. प्रदेश अध्यक्षांनी दिल्लीवर यादी आली, प्रदेश अध्यक्षांनी आणली आणि शेवटपर्यंत आता आम्ही पण थोडं बहुत त्याच्या मागे होतो. शेवटपर्यंत कळत होत की ताईचं नाव आहे नायब नाही शेवटी राज्यमंत्री बोलून काही घटना घडल्या काँग्रेस साहेबांनी मोगळेपणाने बोललं तर मला मी काय बोलणार नाही. पण अशा काही घटना निश्चितपणाने घडलेल्या आहेत. एक लॉबी काँग्रेसमध्ये काम करते शिंदे साहेबांचे लोकांना गौरव खरात यांनी आमदार प्रणिती शिंदे यांचा मंत्रिमंडळात समावेश करावा अशी जोरदार मागणी केली. आज सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. कालच्या महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळामध्ये आदरणीय देशाचे नेते श्री सुशीलकुमार शिंदे साहेबांची कन्या माननीय आमदार प्रणिती शिंदे यांना त्या मंत्रिमंडळातून डावलण्यात आलं होतं. आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की ह्या मंत्रिमंडळातून डावल्यामुळं संबंध सोलापूर शहर आणि जिल्ह्यावर या ठिकाणी ते अन्याय झालेला आहे. हा अन्याय जर त्यांना दूर करायचा असेल तर आदरणीय प्रणिती शिंदे यांना या मंत्रिमंडळामध्ये घ्यावं असं आमचं म्हणणं आहे. सोलापूर जिल्हा हा आपला अवकाळी जिल्हा आहे, कधी दुष्काळ पडतो कधी अतिवृष्टी होती आणि अशामुळे सोलापुरातला शेतकरी असेल सर्वसामान्य नागरिक असेल हा त्रस्त असतो. तर अशा वेळेस आपल्या सर्वसामान्य लोकांच्या मागण्या आम्ही शासन दरबारी मांडायच्या कशा. तर आदरणीय आमदार प्रणिती शिंदे या नेहमीच सर्वसामान्य जनतेसाठी लढत असतात आणि त्याच सर्वाभिमुख नेते म्हणून काँग्रेसच्या या सोलापूर जिल्ह्यातल्या एकमेव नेत्या त्या आमदार म्हणून निवडून आल्या होत्या. तर अशा वेळेस सोलापूर जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांना मंत्रिपद देऊन सोलापूर जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांना
संधी द्यायला पाहिजे होती, परंतु तसं न केल्यामुळे संबंध सोलापूर जिल्हा काँग्रेस या ठिकाणी नाराजी व्यक्त करतात. दरम्यान जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील यांनी येत्या 2 दिवसात प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांच्या निवासस्थानासमोर ठिय्या मांडून आमदार प्रणिती शिंदे यांचा मंत्रिमंडळात समावेश का झाला नाही याचा जाब विचारण्यात येईल असा निर्णय झाल्याची माहिती दिली. सोलापूर जिल्हा काँग्रेसची आणि सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक आम्ही त्यासाठीच बोलवलेली होती आणि त्या बैठकीमध्ये आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं एकमताने असं ठरलेलं आहे की आमच्या जिल्ह्यावरती हा अन्याय का करण्यात आला याच्यासाठी आम्ही आमच्या अध्यक्षांकडे प्रदेशाध्यक्षांकडे जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून काही प्रमुख पदाधिकाऱ्यांचं एक शिष्टमंडळ घेऊन जावं आणि आमच्यावरती झालेल्या अन्यायाची कुठंतरी आम्हाला त्याची चाळ लागली पाहिजे, कुठंतरी आमच्यावरती झालेला अन्याय दूर झाला पाहिजे याच्यासाठी आमच्या जिल्ह्यातील सर्वच मेन मुख्य पदाधिकारी आम्ही 2 दिवसात आदरणीय अध्यक्षांची वेळ ठरवून त्यांना भेटण्यासाठी मुंबईला जात आहोत. शहर असेल जिल्हा असेल शहरातील पदाधिकाऱ्यांची यापेक्षा काही वेगळी अवस्था नाही, त्यांची तीच परिस्थिती आहे. प्रचंड अस्वस्थता आमच्या काँग्रेस पक्षामध्ये शहरात असेल ग्रामीण भागात असेल जिल्हा काँग्रेसमध्ये असेल सगळेच कार्यकर्ते अस्वस्थ आहेत आणि प्रत्येकालाच माझ्यावरती व्यक्तिगत काहीतरी अन्याय झाला असंच आतापर्यंत वाटत आलेलं आहे आणि प्रणितताईंचा मंत्रिमंडळामध्ये समावेश व्हावा हीच आमची सगळ्यांची प्रामाणिक इच्छा आहे. कारण एवढ्या मोठी राष्ट्रवादी काँग्रेसची या ठिकाणी ताकद आहे, शिवसेना या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करते, त्यांनीही कोणाला मंत्रिपदाची संधी दिली नाही. भारत स्वतंत्र झाल्यानंतर मला वाटतं पहिल्यांदा असं घडतंय की सोलापूर जिल्ह्याला मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालेलं नाही. वास्तविक सोलापूर हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जिल्हा आहे ज्याचं कार्यक्षेत्र इतकं मोठं आहे की या ठिकाणी मंत्रिपद असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आमच्या कार्यकर्त्यांनी जायचं कुठं? आतापर्यंत आम्ही 5 वर्षे मोठा अन्याय सहन केलेलाच आहे. भाजपच्या सरकारमध्ये आमच्या कार्यकर्त्यांवरती प्रत्येक ठिकाणी अडवणुकीचं धोरणच राबवलं गेलेलं आहे. आता सुदैवानं आमचं सरकार आल्यानंतर पुन्हा आमच्यावरती तीच अन्यायाची वेळ यावी का? दुर्दैवाने हाच आमच्या काँग्रेसच्या सगळ्याच कार्यकर्त्यांसमोर असणारा प्रश्न आहे आणि त्याला कुठंतरी आम्हाला उत्तर मिळावं, त्याला कुठंतरी आमच्या प्रश्नाची कुठंतरी तड लागावी याच्यासाठी आम्हाला सगळ्यांनाच मुंबईला जाऊन आमच्या नेत्यांसमोर आमचं गाऱ्हाणं मांडावं लागेल आणि आमची नेतेमंडळी याला काहीतरी चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद देतील हेही मोठी अपेक्षा घेऊन आम्ही मुंबई गाठतो.